हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू सोलकडी. मी लीना आणि आज आपण करणार आहोत वांग्याची चटणी. वांग्याच्या चटणीसाठी किंवा भरतासाठी जेव्हा आपण वांगी घेतो ती वांगी हलकी विकत घ्यावी, कारण त्याच्यामध्ये कमी बिया असतात आणि ती चवीला फार छान लागते. तर चला माझ्या किचनमध्ये पाहूया त्याची रेसिपी.
फ्रेंड्स, ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. ज्वारीच्या, बाजरीच्या आणि तांदळाच्या भाकरीबरोबर ही चटणी फार अप्रतिम लागते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज सोलकडीला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. थँक्यू. बाय.